पाचवीची मराठीची पहिली कविता माय मराठी ही आज आपण पाहणार आहोत. त्या कवितेचा अर्थही आपण आज समजून घेणार आहोत. माय मराठी. माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहियले, तुझ्या नामी तुझ्या धामी अखंड रंगोनी राहिले. हे माय मराठी, माझे तन मन धन मी तुझ्या पायाशी समर्पित केले. तुझ्या ठाई तुझ्या नावामध्ये मी अखंड रंगले आहे. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मजा आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. कष्टामधली तुझ्या अन्नामधली गोडी मला चाखायची आहे, मला तुझ्या आश्रयाला राहायची आहे. तू गायलेल्या अंगाईने तुझ्या मांडीवर मला निजायचे आहे. तुझे जरे आणि तुझी पाखरे वास तुझा जन लोक तुझा हवा हवा असा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. तुझे झरे पाखरे तुझा सहवास तुझी लोक मला हवी हवीशी वाटतात. तुझा रागही मला हवा आहे आणि संतोषही तुझा हवा आहे, म्हणजे तुझं प्रेमही मला हवं आहे. माय मराठी तुझ्या अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मजा आवडते. हे माय मराठी तुझ्या मांडीवर मी खेळते बागडते, तुझ्याबरोबरच आभाळात मला संचार करायला पण खूप आवडतो. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मधला रीत तुझी, तुझं चालणं कसं तुझं बोलणं कसं तुझी पद्धत कशी आहे ती मला दाखव. जे ओठी ते पोठी असली शिकवी मजला प्रीत तुझी, जे पोटात असते तेच ओठात येते असले तुझे प्रेम मला शिकव, मला तुझ्यातला प्रामाणिकपणा शिकव. तुझ्यासाठी तुझ्यासाठी गुंफित बसते मोहन माला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी रंगांची. मी तुझ्यासाठी शब्दांची माळा गुंफत आहे, त्याच्यामध्ये त्याचा अर्थ साजरा आहे, गंध आहे, रंगांची नवलाई आहे, असली माळा मी गुंफत बसलेली आहे. असे हे मधुर शब्द तुझ्यासाठी मी तयार करत आहे. माय मराठी तुझ्यासाठी वात होऊन जळते मी, हे माय मराठी तुझ्यासाठी मी ज्योत होऊन जळत आहे. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी, क्षणाक्षणाने आणि कणाकणाने तुझ्यामध्ये मला मिसळून जायचं आहे. आणि कवयित्री आहेत संजीवनी मराठी. आता ही कविता तुम्ही सुंदर अर्थासह लिहून काढा.